नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोल्हापूर, साताऱ्यातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसंच राज्याच्या इतर भागात चांगला पाऊस झाला आहे. दरम्यान 4 जुलै म्हणजे उद्यापासूनच कोकणात पावसाचा वेग वाढण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. मुसळधार पावसाचा इशारा कोकणासह विदर्भात देखील देण्यात आलाय. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.